You're a superhero. नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल म्हणजेच आय बी क्रिश्चियनच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण काइनमास्टरमध्ये बनवलेला आहे. याचं कारण असं आहे की बऱ्याच दिवसापासून मला मेसेज येत होते की तू काइनमास्टरवरती व्हिडिओ बनव. तर त्यासाठी आपण तुमच्यासाठी आज काइनमास्टरची व्हिडिओ एडिटिंग घेऊन आलेलो आहोत. जर भावांनो तुम्हाला काइनमास्टर ॲप विदाउट वॉटरमार्क हवं असेल तर त्याची लिंक तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती इझिली भेटून जाईल. तर तुम्ही ती विदाउट काइनमास्टर ॲप डाउनलोड करून घेऊ शकता. त्यासोबतच मित्रांनो, जर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यात काही प्रॉब्लेम आल्यास हे सर्व मटेरियल हे टेलिग्राम चॅनलवरती अगदी फ्रीमध्ये आपण टाकत असतो, तिथून तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता. जर मित्रांनो तुम्हाला एडिटिंग करण्यात काही प्रॉब्लेम आल्यास डिस्क्रिप्शनमध्ये माझी इंस्टाग्रामची लिंक आहे, तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करून पण विचारू शकता, कारण इंस्टाग्रामवर मी सर्वांना रिप्लाय देत असतो आणि तुमचे प्रॉब्लेम पण सॉल्व करीत असतो. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये मागच्या व्हिडिओमध्ये येणारे टॉप कमेंट हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवत असतो, त्यामुळे व्हिडिओला नक्की कमेंट करा. तर भावांना, मागच्या व्हिडिओमध्ये टॉप कमेंट तुम्ही बघून डेमो व्हिडिओ बघून आपण डायरेक्ट काइनमास्टरच्या मेन विंडोवरती येऊ. जलवा है हमारा. तुम्हाला काइनमास्टर हे ॲप ओपन करून घ्यायचं. त्यानंतर इकडे जो प्लसचा ॲरो आहे दिसतो आहे ते तुम्हाला त्यावरती क्लिक करून इथं तुम्हाला 9-16 तरी असं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इकडे वरती बॅकग्राऊंडवरती क्लिक करून इथून ब्लॅक बॅकग्राऊंड घ्यायचं आहे. त्यानंतर त्यावरती क्लिक करून या प्रकारे त्याला पुढे तुम्हाला स्क्रोल करून म्हणजे 30 सेकंदापर्यंत स्क्रोल करून खेचून घ्यायचं आहे. या प्रकारे 30 सेकंदापर्यंत आपण घेतल्याच्यानंतर परत एकदा सुरुवातीला यायचं आहे. लेअरवरती क्लिक करून वरती मीडियावरती क्लिक करून इथून तुम्ही डाउनलोड केलेलं मटेरियलचा फोल्डर ओपन करून घ्यायचं आहे. मटेरियलचा फोल्डर ओपन केल्याच्यानंतर या प्रकारे तुम्हाला आधी सुरुवातीला बॅकग्राऊंडसाठी एक व्हिडिओ दिलेला आहे, ते व्हिडिओ ॲड केल्याच्यानंतर वरती तुम्हाला या ॲरोवरती क्लिक करायचं आहे. या ॲरोवरती क्लिक केल्याच्यानंतर त्याच्या बाजूचं जे ॲरो आहे ते ऑफ आणि त्यानंतर जो ऑन आहे ते क्लिक करून घ्यायचं आहे. या प्रकारे क्लिक केल्याच्यानंतर बॅकग्राऊंड आणि हा व्हिडिओ तुम्हाला तेवढं ठेवायचा आहे. ह्या प्रकारे ठेवल्याच्यानंतर लेअरवरती क्लिक करून मीडियामध्ये जाऊन आपल्या मटेरियलचा फोल्डर ओपन केल्याच्यानंतर या प्रकारे जो तुम्हाला मी मटेरियलमध्ये हा फोटो दिलेला आहे त्या फोटोवरती क्लिक करून फोटो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथून त्याची साईज थोडंफार तुम्ही म्हणजेच त्याला सेट करून घ्यायचं आहे. तर या प्रकारे मी त्याला सेट करून घेतो. या प्रकारे सेट केल्याच्यानंतर आता ह्याला पण आपल्याला शेवटपर्यंत खेचून घ्यायचं आहे. तर या प्रकारे मी याला शेवटपर्यंत खेचून घेतो. तर भावाने या प्रकारे खेचून घेतल्यानंतर त्यानंतर परत एकदा लेअरवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून मटेरियलचा फोल्डर ओपन करून पुढचा जो बॉयचा इमेज दिला आहे त्यावरती क्लिक करून या प्रकारे त्याला पण त्या वरचे ग्रीन याच्यामध्ये सेट करून घ्यायचं आहे. तर भावाने या प्रकारे सेट केल्याच्यानंतर त्या वरच्या इमेजवरती क्लिक करून या प्रकारे ह्याला पण शेवटपर्यंत खेचून घ्यायचं आहे. या प्रकारे शेवटपर्यंत खेचून घेतल्यानंतर जो आपण सुरुवातीला इमेज ॲड केलं त्यावरती क्लिक करून इकडे इकडे बघू शकता की इकडे जो वरती 3 डॉट आहे तिथून त्याला सेंड टू बॅकग्राऊंड म्हणजे बॅकला घ्यायचं आहे. त्यानंतर जो वरचा इमेज आहे त्याला पण त्याच पद्धतीने बॅकला टाकायचा आहे. म्हणजे त्याला 4 नंबरचा जो ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करून हा पण इमेज तुम्हाला बॅकग्राऊंडसाठी म्हणजे वापरायचा आहे. त्यानंतर जो आता तुमच्यासमोर जो व्हिडिओ दिसत आहे त्यावरती क्लिक करून तुम्हाला या प्रकारे खाली स्क्रोल करून खाली यायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला क्रोम की दिसेल तर इथून ते इनेबल करून घ्यायचे आहे. या प्रकारे तुमच्या फोटोवरती तुमचे बॅकग्राऊंडची इमेज हे वरती येतील. त्यानंतर हे काम केल्याच्यानंतर लेअरवरती क्लिक करून मीडियामध्ये जाऊन मटेरियलचा फोल्डर ओपन करून घेऊन या प्रकारे तुम्हाला आता व्हिडिओ ॲड करून या वरच्या ॲरोवरती क्लिक करून इथून ह्याला ऑन करून घ्यायचं आहे. त्यानंतर राईटवरती क्लिक करून व्हिडिओवरती क्लिक करून शेवटी यायचं आहे. शेवटी आल्याच्यानंतर तुम्हाला या प्रकारे बिल्डिंगचं एक ऑप्शन दिसेल, तिथून ह्या व्हिडिओला स्क्रीन करून घ्यायचं आहे. त्यानंतर वरती राईटवरती क्लिक करायचं आहे. हे काम झाल्याच्यानंतर तुमचा व्हिडिओ आता थोडंसं राहिलेला आहे. त्यानंतर परत एकदा आता जो आपण लेअर बिल्डिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन हे केलं ते त्या लेअरवरती क्लिक करून वरती 3 डॉटवरती क्लिक करून इथून ह्या लेअरला डुप्लिकेट करून घ्यायचं आहे. डुप्लिकेट केल्याच्यानंतर या प्रकारे त्याला स्क्रोल करून पुढे घ्यायचं आहे. म्हणजेच
पुढच्या बॅकग्राऊंडसाठी पण त्याला आपल्याला सेट करायचं आहे, कारण ते थोडीशी लहान पडेल. ह्या प्रकारे केल्याच्या नंतर आता सुरुवातीला यायचं आहे, लेअरवरती क्लिक करून मीडियामध्ये जाऊन मटेरियलचा फोल्डर ओपन करून या प्रकारे मी एक व्हिडिओ दिलेला आहे, व्हिडिओ ॲड करून ओकेवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ह्याला पण आता तुम्हाला त्याच पद्धतीने बिल्डिंगमध्ये जायचं आहे. बिल्डिंगवरती क्लिक केल्याच्यानंतर या प्रकारे याला पण स्क्रीन करून घ्यायचं आहे. तर या प्रकारे स्क्रीन केल्याच्यानंतर व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओवरती क्लिक केल्याच्यानंतर या प्रकारे तुम्हाला त्याला इथे वरती सेट करून घ्यायचं आहे. हे काम झाल्याच्यानंतर आता तुमचा व्हिडिओ संपूर्ण बनवून तयार झाला आहे. त्यानंतर आता लेअरच्या ॲरोवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून आता तुम्हाला तुमचं इंस्टाग्राम किंवा यूट्यूबचा लोगो ॲड करायचा आहे. तर या प्रकारे यूट्यूबचा लोगो मी ॲड केला आहे. त्यानंतर या प्रकारे मी इथे त्याला खाली सेट करून घेतो. इथून त्याची साईज कमी करून घेतो. जर तुम्हाला भावाने या प्रकारचे लोगो एडिटिंग करायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये हाऊ टू मेक लोगो या प्रकारची एक लिंक आहे. तर हा व्हिडिओ झाल्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की मी कशा प्रकारे लोगो एडिटिंग केलेली आहे. तर या प्रकारे लोगो सेट केल्याच्यानंतर तुम्हाला आता तुमचा व्हिडिओ संपूर्णपणे तयार झाला आहे. तर त्यानंतर तुम्हाला वरती इकडे राईटवरती क्लिक करून इकडे जो वरती एक्सपोर्टचा ॲरो आहे हा त्यावरती क्लिक करायचा आहे. एक्सपोर्टवरती क्लिक केल्याच्यानंतर इकडे तुम्हाला आता परत एकदा एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक्सपोर्टिंग पूर्ण झाल्याच्यानंतर व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. चला तर भावांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आणि नवीनच आला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.